तुम्हाला मी एकच सांगतो, संघर्ष की रात जितनी अंधेरी होती है, सफलता का सूरज उतना ही तेज चमकता है। सवाल जहर का नहीं था, वो तो मैं पी गया। तकलीफ लोगों को तब हुई कि तब भी मैं आपके सामने जीकर खडा हुआ। मला अपेक्षा आहे, जेवढे प्रेम मला तुम्ही दिले तेवढेच प्रेम आपल्या महायुतीच्या उमेदवारांना द्या। राजाभाऊ लोणारी यांच्याबरोबरच घड्याळाच्या निशाणीवर असलेले राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार, कमळाच्या निशाणीवर उभे असलेले सर्व उमेदवारांना आपण भरघोस मतांनी विजय करावे अशी मला खात्री आहे।